Hello everyone. Now in this session we see order for supply, purchase order, tender and some terms related to tender. So order for supply, it required different information, that is first one, purchase data, purchase order number. So what is exactly the number of purchase order? These things is also considered in purchase order. Next one, value of purchase order. Exactly what is the value of purchase order? The rate of that purchase order is clearly mentioned. Next one, tenderer quotes the detailed specification. टेंडरनी काही डिटेल स्पेसिफिकेशन्स दिलेले असले पाहिजेत प्रत्येक ईच अँड एव्हरी आयटम्सचे. अँड रिमाइंड द टेंडरर, वी हॅव टू रिमाइंड द टेंडरर इफ ॲडिशनल स्पेसिफिकेशन्स आर नीडेड. इफ देर इज एनी ॲडिशनल थिंग्स आर रिक्वायर्ड, देन ऑल्सो वी रिमाइंड टू टेंडरर टू पुट द ॲडिशनल इन्फॉर्मेशन ऑन दॅट टेंडर और ऑन दॅट ऑर्डर. नेक्स्ट फोर्थ वन, ड्यू डेट ऑफ सप्लाय बाय टेंडरर. टेंडरर हा ॲक्च्युअल कुठल्या डेटला, लास्ट डेट काय, डिलिव्हरी डेट काय आहे, तो कुठल्या डेटला आपल्याला टेंडर्स किंवा आपलं जे काही सप्लाय आहे तो सप्लाय करणार आहे, प्रोव्हाइड करणार आहे, ह्याची लास्ट डेट असली पाहिजे. नेम ऑफ द फर्म सप्लाइंग मटेरियल, जी काही मटेरियल सप्लाय करणारी फर्म आहे त्या फर्मचं नाव त्याच्यामध्ये असलं पाहिजे. 6 नंबर ऑफ ॲटम ऑर्डर्ड. ओके, दॅट इज द क्वांटिटी ऑफ ॲटम ऑर्डर्ड. किती क्वांटिटीमध्ये आपण ॲटम ऑर्डर करणार आहोत, 10, 14, 15, 1000, 1000 ह्याच्या काय व्हॅल्यूज आहेत, ॲक्च्युअल किती व्हॅल्यूज, तर त्याचा नंबर तिथे असला पाहिजे. 7th वन, सर्च चार्जेस, टॅक्सेस, फॉल्स अमाउंट एक्सेट्रा. If there is any taxes are there, if there is any hidden charges are there, if there is any extra charges are there, then all these values, all these amounts is considered, all these amounts is put in your order or it put here in a tender. Next one, 8th one, that is a dispatch details as committed by him. Dispatch कसं dispatch करणार आहे, तो कसं actual supply कसं करणार आहे, कुठेपर्यंत पोहोचवणार आहे, what is the location, या सगळ्या गोष्टी dispatch कसं करणार आहे, all these things are considered in your tender. Then 9th one, ॲडव्हान्स, डिस्काउंट, सरचार्जेस इफ एनी ॲट ॲग्रीड बाय हिम. त्याला काही ॲडव्हान्स हवा आहे का, किंवा काही डिस्काउंट हवा आहे का, किंवा काही सरचार्जेस हवेत का. सो ऑल दीज टर्म्स अँड ऑल दीज व्हॅल्यूज आर ॲग्रीड बाय हिम, त्या व्यक्तींकडून ॲग्रीड करून घेतले असले पाहिजेत. देन लास्ट वन, सिस्टीम ऑफ इन्स्पेक्शन ॲज मॅन्युअली ॲग्रीड. ओके, हाऊ एक्झॅक्टली इट इज इन्स्पेक्टेड, नक्की तुम्ही कसं इन्स्पेक्ट करणार आहे, त्याची सिस्टीम काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी म्युच्युअली ॲग्रीड असल्या पाहिजेत. ह्या कुठे असणार आहेत, तर सगळ्या तुमच्या टेंडरमध्ये असणार आहेत आणि ह्या टेंडर दोन्ही पर्सनकडून ॲग्रीड झालं असलं पाहिजे. म्हणजे त्या सगळ्या सिस्टीम इन्फॉर्मेशन, सिस्टीम इन्स्पेक्शन आर ॲग्रीड बाय ऑल, म्युच्युअली ॲग्रीड बाय दी ओनर अँड टेंडरर. सो नेक्स्ट वन पॉइंट इज क्रायटेरिया फॉर सिलेक्टिंग दी सप्लायर. सो एक्झॅक्टली हाऊ दी सप्लायर सिलेक्टेड, तुम्ही सप्लायर सिलेक्ट कसं करणार आहे, त्याच्यासाठी कुठला क्रायटेरिया इथं असला पाहिजे, काहीतरी क्रायटेरिया त्याला लागू असला पाहिजे, काहीतरी त्याचे स्पेसिफिकेशन्स असले पाहिजेत. सो विच आर दॅट क्रायटेरिया, हुज नेम, फर्स्ट वन, हुज नेम आर दी सप्लायर लिस्ट बी सिलेक्टेड. कुठले सप्लायर्स आहेत याची लिस्ट आपण सिलेक्ट करायची आहे. नेक्स्ट वन, सप्लाईड शुड बी फुल्ली कॉन्व्हर्संट. कॉन्व्हर्संट मीन्स व्हॉट इज अ कॉन्व्हर्संट, चांगल्या प्रतीचा, प्रवीण असा असला पाहिजे. सप्लाईड शुड बी फुल्ली कॉन्व्हर्संट विथ कंडिशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट ऑफ सप्लायर. जो कोणी सप्लायर आहे त्याची जी काही कंडिशन आहे, म्हणजे त्याची जी तो कसं कॉन्ट्रॅक्ट करतो त्याची जी काही कंडिशन आहे ती अगदी चांगली असली पाहिजे, तो निष्णात असला पाहिजे, प्रवीण असला पाहिजे त्या गोष्टींमध्ये, तरच आपण त्याला सप्लायर म्हणून ॲज अ सिलेक्ट करू शकतो. थर्ड वन, सप्लायर शॅल कम्प्लीट द सप्लाय इन अ टाईम. आणि याच्या आधी जे काही काम घेतलेले आहेत किंवा तो इथून पुढे जे काही काम घेणार आहे तो विदिन अ टाईममध्ये, विदिन अ टाईम लिमिटमध्ये, विदिन अ शेड्यूलमध्ये ते जे काही सप्लाय केलेलं मटेरियल आहे ते फुल्ली काय केलं पाहिजे, त्यांनी सप्लाय केलं पाहिजे, किंवा जे काही ऑर्डर त्यांनी घेतलेली आहे ती प्रॉपरली डिस्पॅच केली पाहिजे विदिन अ दॅट टाईम लिमिट. फोर्थ वन, डिले ऑर नॉन अवेलेबिलिटी ऑफ मटेरियल विल नॉट बी एंटरटेन. त्यांनी कुठलाही डिले नाही केला पाहिजे, किंवा हे मटेरियल अवेलेबल नाही आहे, ते मटेरियल अवेलेबल नाही आहे, असा कुठल्याही गोष्टीमध्ये एंटरटेन केलं जाणार नाही, किंवा अशी कुठलीही गोष्ट तो एंटरटेन करत नसेल, किंवा कुठलाही डिले करत नसेल, अवेलेबिलिटी नाही आहे मटेरियलचं असं सांगत नसेल, प्रॉपर विदिन अ टाईममध्ये काम करत असेल, तर असा सप्लायर आपण सिलेक्ट करणार आहोत. फिफ्थ वन, नो एक्सटेन्शन ऑफ टाईम फॉर सप्लाय. देर इज नो एनी एक्सटेन्शन फॉर द टाईम ऑफ सप्लाय. तुमचा सप्लायचा जो टाईम आहे त्या टाईम पिरियडमध्ये कुठलाही एक्सटेन्शन त्यांनी करायला नको. नेक्स्ट वन, condition put by the supplier shall not be accepted.
कंडिशन पुट बाय दी सप्लायर शॅल नॉट बी ॲक्सेप्टेड. त्यांनी कुठल्याही कंडिशन्स पुट नाही केल्या पाहिजेत. काही टर्म्स अँड कंडिशन्स की बाबा हे असंच पाहिजे ते तसंच पाहिजे, ह्याच शेड्यूलमध्ये देणार, ह्याच टाईममध्ये देणार, तर अशा काही कंडिशन्स ज्या आहेत त्या ॲक्सेप्ट केल्या जात नाहीत. 7th वन, नो अदर टॅक्स बी पेड बाय द कंपनी बिकॉज ऑफ सप्लायर. कंपनीला दुसरे कुठलेही टॅक्स पेड करायला लागू नयेत. असे कुठलेही टॅक्सेस कंपनी पेड करणार नाही. आणि 8th वन, कॉन्ट्रॅक्ट ऑफ सप्लाय बाय साइन्ड बाय सप्लायर. कॉन्ट्रॅक्ट ऑफ सप्लाईड बाय साइन बाय सप्लायर. जो काही कॉन्ट्रॅक्ट आहे, कॉन्ट्रॅक्ट तुम्ही तयार केलेलं असेल ते तुमच्या सप्लायरनी साईन केलेलं असलं पाहिजे. अशा जर गोष्टी असतील तरच आपण काय करणार आहोत, तो जो काही सप्लायर आहे तो सप्लायर आपण सिलेक्ट करणार आहोत. ठीक आहे. सो नेक्स्ट वन पॉईंट इज अ टेंडर. सो व्हॉट इज अ टेंडर? टेंडर मीन्स इट इज अ रिटर्न ऑफर. एक रिटर्न ऑफर आहे, ती कोण सबमिट करत आहे? बाय द कॉन्ट्रॅक्टर. सबमिट कोण करणार आहे? तर एक कॉन्ट्रॅक्टर सबमिट करणार आहे. इन अ पर्स्युअन्स. व्हॉट इज अ पर्स्युअन्स? पर्स्युअन्स मीन्स हॅविंग सम डॉक्युमेंट्स, having some real documents, having some legal documents. So in that return offer there is some attachment, there is some attached document which is legal and which is clearly indicated that this supplier is selected or suitable for your criteria. So tender is an return offer submitted by the contractor in a pursuance means some extra or related documents. दॅट इज अ पर्स्युअन्स. पर्स्युअन्स म्हणजे पाठपुरावा. म्हणजे काहीतरी तुम्ही काम केलेलं आहे, या काहीतरी कामाचे तुमच्याकडे सर्टिफिकेट्स असले पाहिजेत, तुमचे जे काही क्वालिफिकेशन्स आहेत त्याचे सर्टिफिकेट्स असले पाहिजेत, तुम्ही विदिन अ टाईममध्ये काम करता त्याचे स्पेसिफिकेशन्स असले पाहिजेत. सो ऑल दॅट सर्टिफिकेट्स आर कन्सिडर्ड, ऑल दॅट सर्टिफिकेट्स आर अटॅच्ड टू युअर रिटर्न ऑफर, देन इट इज अ टेंडर. ह्याला आपण काय म्हणणार आहे? तर टेंडर असं म्हणणार आहे. वे ऑफ इन्व्हायटिंग टेंडरर. आता टेंडररला इन्व्हाइट करण्याचे कुठले वे आहेत? कुठल्या वेनी ते टेंडररला आपण इन्व्हाइट करू शकतो? मग अशा कुठल्या मेथड्स आहेत का की टेंडरर कसं इन्व्हाइट करायचं? तर बघूया आपण. वेन ऑल द प्रिलिमिनरी वर्क सच ॲज ड्रॉइंग, डिझाईन अँड एस्टिमेट एक्सेट्रा आर कम्प्लीट अँड द डिपार्टमेंट मीन्स द ओनर डिसाइडेड टू कम्प्लीट द वर्क, the tenderer are invited. So if your work is done, if your drawing is done, if your estimation is done and all the things are completed, okay, and the department and owner decide and then the owner is decided to complete the work. आता त्यांना वर्क एक्झिक्यूट करायचं आहे तर ते टेंडरला काय करतात? इन्व्हाइट करतात. ओके. By inviting tender, the department owner decided to complete the work within a specified time and in estimated cost. Okay, so the owner decided to complete the work within a specified limit and with the estimated cost. तेवढ्या कॉस्टमध्येच आणि तेवढ्या लिमिटमध्येच झालं पाहिजे असं कोण ठरवणार आहे? तर ओनर किंवा तो डिपार्टमेंट जो आहे त्या डिपार्टमेंटने हे कन्सिडर केलेलं असेल. सो द फॉलोइंग आर द वे ऑफ इन्व्हायटिंग टेंडरर. सो देर इज अ डिफरंट वे टू इन्व्हायटिंग द टेंडरर. सो फर्स्ट वन इट इज अ निगोशिएटेड टेंडरर, सेकंड वन इट इज अ लिमिटेड कॉम्पिटिशन और सिलेक्शन टेंडर, देन नेक्स्ट वन ओपन कॉम्पिटिशन टेंडरर. ओके, किंवा ओपन कॉम्पिटिशन असं आपण म्हणूया. सो व्हॉट इज अ निगोसिएशन टेंडर? निगोसिएशन आपल्याला माहिती आहे, निगोसिएशन म्हणजे काहीतरी कमी जास्ती करणे, कमी करणे मीन्स अ निगोसिएशन. ओके. सो इन दिस टाईप ऑफ टेंडर the cost is negotiated with only one firm. Okay, so you know one firm and only a tender is given to that firm and you talk to that firm about negotiation some cost related to beneficial of that owner or beneficial of that department. म्हणजे त्या डिपार्टमेंटला बेनिफिशियल व्हावं म्हणून काय करतं, एकच फर्म बोलवलेली आहे आणि त्या एकाच फर्मला आपण काय सांगतोय की टू निगोशिएट, ती कॉस्ट कमी करण्यासाठी आपण त्यांना फोर्स करत असू, तर ह्याला आपण काय म्हणणार आहे? निगोशिएटेड टेंडर असं म्हणणार आहे. सो इन दिस टाईप ऑफ टेंडर द कॉस्ट इज निगोशिएटेड विथ ओनली वन फर्म. इन दिस टाईप द ओनर loses the advantage, owner loses the advantage of getting competitive rate, but he may be having some advantages. म्हणजे त्याला काहीतरी ॲडव्हान्टेज मिळणार आहे म्हणून इन गिविंग द कॉन्ट्रॅक्ट टू द पर्टिक्युलर फर्म. एका त्या पर्टिक्युलर फर्मला त्यांना जर कॉन्ट्रॅक्ट दिलं तर त्या ओनरला काहीतरी ॲडव्हान्टेज होणार आहे म्हणून त्या ओनरलाच फक्त आपण निगोशिएशन टेंडर देत असू, तर त्या ओनरला आपण टेंडर देत असू विथ अ निगोसिएशन बेस, तर त्याला आपण म्हणणार आहे निगोशिएशन टेंडर. विच मे बी प्रोव्हाइड क्वालिटी ऑफ वर्क. मे बी तो एकच फर्म आहे, तो क्वालिटी ऑफ वर्क प्रोव्हाइड करत असेल, त्याचं जे काही मार्केटमध्ये अगदी व्यवस्थित वेल नोन असेल, मार्केटमध्ये अगदी पब्लिसिटी झालेली असेल त्या फर्मची,
तर अशा वेळेस ते गुड क्वालिटी प्रोव्हाइड करत असेल किंवा लेस टाईममध्ये जे काय आहे वर्क ते कंप्लीट करत असेल म्हणून फक्त आपण तेवढंच त्याच एका कंपनीला बोलवून काय करणार आहे, टेंडर देणार आहे आणि त्यांना हे पण सांगणार आहे की कॉस्ट रिड्यूस करा, म्हणजे इट इज अ निगोशिएटेड टेंडर. सेकंड वन, लिमिटेड कॉम्पिटिशन और सिलेक्टेड टेंडर. आता लिमिटेड कॉम्पिटिशनच्या नावातच आहे की लिमिटेड पर्सनलाच फक्त आपण काय करतोय, इन्व्हाइट करतोय, लिमिटेड टेंडरलाच आपण इन्व्हाइट करतोय, तर त्याला आपण लिमिटेड कॉम्पिटिशन किंवा सिलेक्टेड टेंडर असं म्हणणार आहे. इन दिस टाइप ऑफ वर्क टेंडर्स द ओनर विल बी इन्व्हाइट टेंडर फ्रॉम द सिलेक्टेड पार्टीज. ओनली सिलेक्टेड पार्टीजलाच आपण इन्व्हाइट करतोय त्या टेंडरसाठी. इन सच टाइप ऑफ स्पेशलाइज्ड वर्क फ्रॉम द इन सच टाइप ऑफ स्पेशलाइज्ड वर्क विच मे बी नोन टू हिम और ही इज हॅविंग गुड एक्सपिरियन्स इन देअर वर्क इन प्रिव्हियस केसेस. आधीच्या काही केसेसमध्ये काही चांगला एक्सपिरियन्स आहे, अशा 1-2-3 फर्म्स आहेत, 2-3 कंपन्या आहेत, तेवढ्याच 2-3 कंपन्यांना 2-3 कॉन्ट्रॅक्टरना आपण बोलवतोय आणि त्यांनाच फक्त ते टेंडर भरण्यासाठी आपण इन्व्हाइट करतोय, तर त्याला म्हणायचं लिमिटेड कॉम्पिटिशन और सिलेक्टेड टेंडर. जनरली दिस टाइप ऑफ मेथड इज यूज्ड फॉर अ प्रायव्हेट वर्क. ओके, अँड हिअर ऑल्सो द ओनर मे बी निगोशिएट विथ द टेंडरर फॉर लोएस्ट कॉस्ट ऑफ द वर्क. इथं सुद्धा निगोसिएशन होऊ शकतं, कारण लिमिटेड लोकांना बोलवलं, तुम्हालाच फक्त बोललं हे काम तुम्हालाच द्यायचं आहे, तर त्याच्यामध्ये काहीतरी कॉस्टमध्ये काहीतरी निगोशिएशन करा, कॉस्टमध्ये काहीतरी व्हॅल्यूज कमी करा, असं इथं ओनर काय करू शकतो, त्या टेंडररला सांगू शकतो. सो दिस इज अ लिमिटेड कॉम्पिटिशन और सिलेक्शन टेंडर. नेक्स्ट वन, ओपन कॉम्पिटिशन. आता ओपन कॉम्पिटिशन म्हणजे काय, दिस कॉम्पिटिशन इज ओपन फॉर ऑल अँड एव्हरीवन, एव्हरी कॉन्ट्रॅक्टरला ओपन असेल. ठीक आहे, डायरेक्टली ॲडव्हर्टाईज डायरेक्टली याची जी काही टेंडरची ॲडव्हर्टाईज आहे इन्व्हिटेशनची ती डायरेक्टली पब्लिश केली जाते असेल एखाद्या न्यूजपेपरमध्ये वगैरे, म्हणजे ऑल ओव्हर कुठल्याही कॉन्ट्रॅक्टरसाठी ती ओपन असेल, त्याला आपण ओपन कॉम्पिटिशन असं म्हणणार आहे. सो इन दिस मेथड टेंडर आर इन्व्हायटेड बाय पब्लिक ॲडव्हर्टाइजमेंट. Generally, this method is used for public work department to obtain the most competitive rate. कशासाठी, तर मोस्ट कॉम्पिटिटिव्ह रेट मिळवण्यासाठी आपण काय करतोय, तर सगळ्या पब्लिक वर्कमध्ये हे डिपार्टमेंट, पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये आपण ही काय करतोय, ॲडव्हर्टाईज पब्लिश करतोय. एनी कॉन्ट्रॅक्टर हू हॅज रिक्वेसिट फायनान्स अँड इक्विपमेंट्स. आता व्हॉट इज अ रिक्वेसिट म्हणजे आवश्यक फायनान्स जे काय आहे ते, एनी कॉन्ट्रॅक्टर who has requisite finance and equipment to complete the work is allowed to submit the offer. ओके, जर त्याच्याकडे तेवढं फायनान्स आहे, त्याच्याकडे तेवढे पैसे आहेत टू कम्प्लीट द वर्क अँड कम्प्लीट द इक्विपमेंट्स, सो ते फक्त काय करणार आहेत की टेंडर ते सबमिट करणार आहेत. इन दिस टाईप ऑफ कॉन्ट्रॅक्ट फेवर कॅन नॉट बी शोन टू एनीबडी. कुठल्याही व्यक्तीच्या फेवरमध्ये हे कॉन्ट्रॅक्ट नसणार आहे, कुठल्याही व्यक्तीला फेवर दिला जाणार नाही. एव्हरी कॉन्ट्रॅक्टर विलिंग टू फिल द टेंडर इज अलाउड टू डू सो. प्रत्येक कॉन्ट्रॅक्टरने तो फॉर्म भरायचा आहे, टेंडर भरायचा आहे, अँड द कॉस्ट ऑफ द वर्क विल बी मिनिमाइज. त्याची जी काही कॉस्ट असेल त्या मिनिमाइजमध्ये ती त्यांनी तिथं फिलअप करायची आहे. बट समटाईम इट मे बी हॅपन दॅट द लोएस्ट टेंडर मे बी अनसुटेबल. जेवढी लोएस्ट व्हॅल्यू असेल, समटाईम इट मे बी हॅपन दॅट की जेवढी लोएस्ट व्हॅल्यू असणार आहे, इट इज अनसुटेबल फॉर कॅरिंग आउट द वर्क. ते काम करू शकणार नाहीत, कारण त्यांची कामाची पद्धत चुकीची असू शकते, ते डिले करत असू शकतात, म्हणजे अशा गोष्टी होऊ शकतात की जो काही लोएस्ट पैसे भरणारा किंवा लोएस्ट रेट भरणारा व्यक्ती आहे तो प्रॉपर असेल किंवा प्रॉपर तुमचं वर्क करेल विथ द टाईम किंवा प्रॉपर क्वालिटीमध्ये प्रोव्हाइड करेल असं सांगू शकत नाही. सो दिस इज अ ओपन कॉम्पिटिशन. ओके, next one, some terms which is related to tender. Okay, which are these terms? There is first one term, it is a tender document. So first one point is here, there is a tender document, means some documents are needed in that tender, some documents are consist in that tender. कुठल्या documents आपल्याला असणं गरजेचं आहे, तर notice inviting tenders NLT इज अ स्टँडर्ड अप्रूव्ड फॉर्म ऑफ डिपार्टमेंट. आता जो काही इन्व्हायटिंग टेंडर आहे तो स्टँडर्ड अप्रूव्ड फॉर्ममध्ये असला पाहिजे. जे काही नोटीस आपण टेंडरला पाठवतोय की त्यांना इन्व्हाइट करतोय की तुम्ही हे टेंडर फिलअप करा, NLT म्हणायचं त्याला, दॅट इज नोटीस इन्व्हायटिंग टेंडर, इज अ स्टँडर्ड अप्रूव्ड फॉर्म ऑफ डिपार्टमेंट. त्या डिपार्टमेंटचा एक स्टँडर्ड अप्रूव्ड फॉर्मॅटमध्ये तो असला पाहिजे. सेकंड वन, टेंडर फॉर्म विथ अ स्टँडर्ड कंडिशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट. जो काय टेंडर फॉर्म आहे तो सुद्धा स्टँडर्ड कंडिशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट असला पाहिजे, विथ प्रिंटेड फॉर्म असला पाहिजे. ठीक आहे, जो काही फॉर्म तुम्ही प्रोव्हाइड करता टेंडर फॉर्म तो स्टँडर्ड असलाच पाहिजे आणि त्याच्याबरोबर तो प्रिंटेड फॉर्म असला पाहिजे. नेक्स्ट वन, शेड्यूल ऑफ क्वांटिटीज ऑफ वर्क टू बी डन अँड मटेरियल, टूल्स अँड प्लांट्स टू बी सप्लाइड बाय द डिपार्टमेंट इफ एनी. म्हणजे जे काही शेड्यूल ऑफ वर्क आहे डन
किती दिवसांमध्ये व्हायला पाहिजे, किती वेळेमध्ये व्हायला पाहिजे, जे काही मटेरियल्स आहेत, टूल्स आहेत, सप्लाईड तुम्हाला डिपार्टमेंटला करायचे ते किती वेळामध्ये व्हायला पाहिजेत, ह्या सगळ्यांचं शेड्यूल तिथे असलं पाहिजे. किती क्वांटिटीमध्ये, किती टाईममध्ये तुम्ही जे काही वर्क करणार आहात किंवा काही मटेरियल असेल ते सप्लाय करणार आहात. सो ऑल दीज शेड्यूल्स आर मेन्शन्ड इन दॅट टेंडर. नेक्स्ट वन, स्पेशल टर्म्स अँड कंडिशन्स इफ एनी. त्या टेंडर डॉक्युमेंटमध्ये काय असलं पाहिजे, तर काही स्पेशल टर्म्स असतील, कंडिशन्स असतील त्या टेंडरर्सच्या, त्या कॉन्ट्रॅक्टरच्या, तर त्या स्पेशल टर्म्स आणि कंडिशन्ससुद्धा तिथं असल्या पाहिजेत. नेक्स्ट वन, स्पेसिफिकेशन्स ॲडिशनल कंडिशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट. काही स्पेशल स्पेसिफिकेशन्स असतील, ॲडिशन कंडिशन्स असतील त्या कॉन्ट्रॅक्टचे, तर ते सुद्धा मेन्शन असले पाहिजेत एका सेपरेट डॉक्युमेंटमध्ये. अँड लास्ट वन 6.1 सेट ऑफ ड्रॉइंग इज नेसेसरी. एक ड्रॉइंगचा सेट तिथं असला पाहिजे. म्हणजे तुम्ही जे काही काम करता आहात, जे काय वर्क करणार आहात त्याचं ड्रॉइंग असलं पाहिजे, किंवा तुम्ही जे काय मटेरियल सप्लाय करताय ॲटलीस्ट त्याचं तिथे ड्रॉइंग असणं गरजेचं आहे. सो ऑल अबाउट डॉक्युमेंट्स आर फिल्डेड अँड साइन्ड बाय द कॉन्ट्रॅक्टर पेज बाय पेज. सगळे डॉक्युमेंट्स फिल्ड करायचे, सगळे डॉक्युमेंट प्रोव्हाइड करायचे आहेत आणि प्रॉपरली साईन ईच पेज बाय पेज. प्रत्येक एका पेजवरती त्या कॉन्ट्रॅक्टरनी प्रॉपरली साईन केलं पाहिजे विथ अ फॉरवर्डिंग लेटर अँड बँक ड्राफ्ट. कशाबरोबर, तर त्याच्याबरोबर फॉरवर्डिंग लेटर असला पाहिजे, बँक ड्राफ्ट टुवर्ड्स अर्नेस्ट मनी. त्याच्यामध्ये अर्नेस्ट मनीचा एक बँक ड्राफ्ट असला पाहिजे. आर पुट इन अ क्लोज अँड सील्ड कवर. एका क्लोज्ड आणि सील्ड कव्हरमध्ये हे सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत. विथ द नेम ऑफ वर्क अँड नेम ऑफ कॉन्ट्रॅक्टर. नेम ऑफ contract super subscribed on cover is dropped in a tender box within the time and date limit specified. ह्या सगळ्या गोष्टी एका सील्ड कव्हरमध्ये असल्या पाहिजे. त्याच्यावरती नेम असलं पाहिजे, नेम ऑफ वर्क असलं पाहिजे, नेम ऑफ कॉन्ट्रॅक्टर असलं पाहिजे. या सगळ्या गोष्टी त्या कव्हरवरती असल्या पाहिजेत. आणि हे जे काय कव्हर आहे किंवा तो जो काय एन्व्हॉलप आहे, तो एन्व्हॉलप तुम्ही त्या टेंडर बॉक्समध्ये टाकायचा आहे विदिन अ टाईम डेट लिमिट. तुमचं जे काही टाईम डेट लिमिट आहे, टाईम डेट स्पेसिफाईड केलेलं आहे, त्या टाईम डेटमध्ये ते सगळे डॉक्युमेंट त्याच्यामध्ये रीच झाले असले पाहिजेत. सो दीज आर द टेंडर डॉक्युमेंट्स. नेक्स्ट वन, टेंडर फॉर्म. आता टेंडर फॉर्ममध्ये काय काय असतं, नॉर्मली टेंडर फॉर्म काय आहे हे इथे दाखवायचं, सांगायचं आहे आपल्याला. टेंडर फॉर्म इज अ प्रिंटेड स्टँडर्ड फॉर्म. नॉर्मली हा कसा असला पाहिजे, तर प्रिंटेड स्टँडर्ड फॉर्मॅट असला पाहिजे ऑफ अ कॉन्ट्रॅक्ट विच गिव्स स्टँडर्ड कंडिशन ऑफ कॉन्ट्रॅक्ट, की ज्याच्यामध्ये कंडिशन ज्या काय आहेत त्या स्टँडर्ड कंडिशन दिलेल्या आहेत कॉन्ट्रॅक्टच्या. देन डायरेक्शन अँड जनरल रूल्स फॉर गाईडलाईन ऑफ कॉन्ट्रॅक्ट. त्या कॉन्ट्रॅक्टचे जनरल रूल्स असले पाहिजेत, गाईडलाईन्स असल्या पाहिजेत. जे काही तुमचं कॉन्ट्रॅक्ट आहे ॲक्च्युअली ते प्रिंटेड फॉर्ममध्ये जो असणारच आहे कॉन्ट्रॅक्ट, त्या कॉन्ट्रॅक्टबरोबर तर टेंडर फॉर्म तुमचा प्रिंटेड असेल, त्याच्याचबरोबर काही स्टँडर्ड कंडिशन्स असणार आहेत, टर्म्स असणार आहेत त्या कॉन्ट्रॅक्टच्या, डायरेक्शन्स असणार आहेत कॉन्ट्रॅक्टच्या, जनरल रूल्स अँड गाईडलाईन्स असणार आहेत त्या कॉन्ट्रॅक्टच्या. देर इज ऑल्सो अ मेमोरेंडम फॉर गिविंग. काही गोष्टी पण त्याच्यात असणार आहेत. जनरल डिस्क्रिप्शन ऑफ वर्क, एस्टिमेटेड कॉस्ट, अर्नेस्ट मनी, सिक्युरिटी डिपॉझिट, टाइम अलाउड फॉर completion ऑफ वर्क फ्रॉम डेट ऑफ रिटर्न ऑर्डर टू कमिन्स. देन कॉलम फॉर सिग्नेचर ऑफ कॉन्ट्रॅक्ट. एक कॉलम असला पाहिजे जो सिग्नेचर ऑफ कॉन्ट्रॅक्टसाठी असेल. सिग्नेचर ऑफ विटनेसेस ऑफ कॉन्ट्रॅक्ट. जो कोणी कॉन्ट्रॅक्ट तुम्ही फिलअप करत असताना प्रेझेंट आहे त्याचा तो जो विटनेस असेल त्याचं सिग्नेचर असणार आहे. सिग्नेचर ऑफ ॲक्सेप्टिंग ऑफिसर. जो कोणी ॲक्सेप्ट करतोय त्या ऑफिसरची सुद्धा सिग्नेचर असेल. दिस इज अ पार्ट ऑफ टेंडर डॉक्युमेंट. ह्या सगळ्या गोष्टी कशाच्या आहेत, तर इट इज वन अ पार्ट ऑफ टेंडर डॉक्युमेंट. इट प्राईस इज प्रिंटेड ऑन इट. त्याची प्राईससुद्धा त्याच्यावरती असली पाहिजे. म्हणजे तुमचं टेंडर डॉक्युमेंट आहे ते 100 रुपीजला आहे, 200 रुपीजला आहे, तर त्याची जी काही प्रिंटेड कॉस्ट आहे ती प्रिंटेड कॉस्ट त्याच्यावर असली पाहिजे. इट इज टू बी परचेस्ड बाय दी कॉन्ट्रॅक्टर हू आर इंटरेस्टेड इन अ टेंडरिंग फॉर दॅट वर्क. ओके, जो कोणी इंटरेस्टेड आहे त्यांनीच ते काय करायचं आहे, तो कॉन्ट्रॅक्ट परचेस करायचा आहे, तो कॉन्ट्रॅक्ट टेंडर परचेस करायचा आहे किंवा तो टेंडर फॉर्म परचेस करायचा आहे. फ्रॉम द ऑफिस ऑफ ऑफिसर इन्व्हायटिंग टेंडर. जे काही इन्व्हायटिंग टेंडर ऑफिसर आहेत त्यांच्याकडून तो फॉर्म आपण परचेस करणार आहोत. सो दिस इज अ टेंडर फॉर्म. नेक्स्ट वन, टेंडर. थर्ड वन, इट इज अ टेंडर नोटीस. सो व्हॉट इज अ टेंडर नोटीस? द नोटीस इन्व्हायटिंग टेंडर papers in very important document. The notice inviting tender papers, जे काही टेंडर पेपर्स आहेत, is in very important document on which tenders and subsequent agreements with the contractors are based. टेंडर नोटीस शुड स्पेसिफाय रिझनेबल टाईम. जी काय असेल ते रिझनेबल टाईममध्ये असली पाहिजे फॉर कम्प्लिशन ऑफ वर्क. ऑल टेंडर नोटीस शुड बी इन अ स्टँडर्ड फॉर्म ऑफ डिपार्टमेंट. स्टँडर्ड फॉर्ममध्ये असल्या पाहिजेत. इट शुड बी डिस्प्लेड इन अ नोटीस बोर्ड ऑफ डिव्हिजन अँड ऑल्सो सर्क्युलेट टू रिलेटेड सब डिव्हिजन.
ओके. ती जी काय टेंडर नोटीस आहे ती डिस्प्ले केली पाहिजे नोटीस बोर्डवर. त्याच्याबरोबर जो काही अँड ऑल्सो सर्क्युलेट टू द रिलेटेड सब डिव्हिजन, जे काही सब डिव्हिजन आहेत तिथे सुद्धा ते सर्क्युलेट केला पाहिजे. अँड अदर डिव्हिजन ऑफ द डिपार्टमेंट, सगळ्या डिपार्टमेंटमध्ये ती जी काही टेंडर नोटीस आहे तुम्ही सर्क्युलेट केली असली पाहिजे. फॉर वाईड पब्लिसिटी ऑफ मेजर वर्क द टेंडर नोटीस इज पब्लिश्ड इन टू डेली लोकल न्यूजपेपर. त्याची वाईड पब्लिसिटी, जास्तीत जास्त पब्लिसिटी व्हावी म्हणून आपण काय केलं पाहिजे, तर ही जी काही टेंडर नोटीस आहे ती डेली 2 लोकल न्यूजपेपरमध्ये आपण पब्लिश करणं गरजेचं आहे. इन ऑर्डर टू रिड्यूस द एक्सपेंडिचर, त्याची जी काही कॉस्ट आहे ती रिड्यूस करण्यासाठी अँड ॲडव्हर्टाइजमेंट शॉर्ट टेंडर नोटीस शुड बी गिवन इन अ टॅब्युलर फॉर्मॅट. म्हणजे काही टेंडर नोटीस देतोय आपण ती शॉर्ट टेंडर नोटीस असली पाहिजे. एका टॅब्युलर फॉर्मॅटमध्ये आपण तो एक छोटासा शॉर्ट फॉर्मॅट करून टेंडर नोटीसचा आपल्या न्यूजपेपरमध्ये सबमिट केला पाहिजे. विच कंटेन इसेन्शियल इन्फॉर्मेशन ॲज फॉलो. त्याच्यामध्ये काही इसेन्शियल इन्फॉर्मेशन असल्या पाहिजेत. तुम्ही टॅब्युलर फॉर्मॅट करताय, तो पेपरमध्ये सेंड करताय, पण काही इसेन्शियल इन्फॉर्मेशन त्याच्यात असणं गरजेचं आहे. मग त्या कुठल्या इन्फॉर्मेशन्स आहेत, तर इट इज गिवन हिअर. फर्स्ट वन, नेम ऑफ अथॉरिटी इन्व्हायटिंग टेंडर, कुणी इन्व्हाइट केलेलं आहे. देन अ पर्टिक्युलर ऑफ अ कॉन्ट्रॅक्टर एलिजिबल टू सबमिट टेंडर, जे काय पर्टिक्युलर आहेत कॉन्ट्रॅक्टर्ससाठी ते जे सबमिट टेंडर करण्यासाठी इलिजिबल आहेत अशा गोष्टी तिथे असल्या पाहिजेत. नेम ऑफ द वर्क अँड इट्स लोकेशन, कुठं काम करायचं आहे त्याचं लोकेशन काय असलं पाहिजे या गोष्टी असल्या पाहिजेत. एस्टिमेटेड कॉस्ट ऑफ वर्क, टोटल वर्कचा जो काय एस्टिमेटेड कॉस्ट आहे तो कॉस्ट तिथं असला पाहिजे. प्राइस ऑफ टेंडर फॉर्म, टेंडर फॉर्म कितीला आहे, 100ला आहे, 200ला आहे, तर त्या गोष्टी तिथे असल्या पाहिजेत. अँड अदर टेंडर डॉक्युमेंट, आणि त्याच्याबरोबर तुम्ही कुठले टेंडर डॉक्युमेंट सबमिट करायचे आहेत त्याही गोष्टी असल्या पाहिजेत. अर्नेस्ट मनी अँड सिक्युरिटी डिपॉझिट, अर्नेस्ट मनी किती आहे, सिक्युरिटी डिपॉझिट किती आहे, ह्याही गोष्टी त्याच्यामध्ये मेन्शन असल्या पाहिजेत. टाईम ऑफ कम्प्लिशन, कुठल्या शेड्यूलमध्ये कुठल्या टाईममध्ये तुमचं काम कंप्लीट करायचं आहे, तर याही गोष्टी त्याच्यात मेन्शन झाल्या पाहिजे. दॅट इज अ टाईम ऑफ कम्प्लिशन. अँड लास्ट वन, लास्ट डेट ऑफ सेल ऑफ टेंडर. ओके, 8 मंथ, लास्ट डेट ऑफ सेल ऑफ टेंडर पेपर, टेंडर पेपर लास्ट डेट कधी सेल करणार आहात ह्या गोष्टी तिथे असल्या पाहिजेत. लास्ट डेट, तुम्ही लास्ट डेटला कधी टेंडर डॉक्युमेंट सबमिट करताय, टाईम लिमिट, प्लेस ऑफ रिसीट ऑफ टेंडर अँड ऑल्सो टाईम ऑफ ओपनिंग ऑफ टेंडर, कधी ओपन करणार आहे ह्या गोष्टी त्याच्यात असल्या पाहिजेत. आणि लास्ट वन, ॲक्सेप्टिंग अथॉरिटी, तो कोण ॲक्सेप्ट करणार आहे त्या अथॉरिटीचं नाव असलं पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपण तिथे जाऊन काय करू शकतो, ते टेंडर त्या व्यक्तीकडे सबमिट करू शकतो. त्याच्यानंतर इफ देर इज अ all these points are considered, it is essential for the tender, okay, tender notice. There is another one point, if there is a extension of time of submission of completed tender, जर ह्या टाइम completed टेंडरला काही एक्सटेन्शन असेल, एक्सटेन्शन लागणार असेल तर ते कसं एक्सप्रेस करायचं किंवा त्याच्यामध्ये कुठले पॉईंट्स असणार आहेत, तर ड्यू टू द फॉलोइंग कंडिशन्स सम टाइम इट इज रिक्वायर्ड टू एक्सटेंड द डेट अँड टाईम ऑफ सबमिटिंग कम्प्लिटेड टेंडर. काही सम रिझनमुळे, काही सम गोष्टींमुळे, एखाद्या गोष्टीमुळे जर ते एक्सटेन्शन होत असेल, ठीक आहे, काही डेटमध्ये, त्याच्या टाईममध्ये, त्या टेंडर कम्प्लिशनला, तर त्याच्यामध्ये काही पॉईंट मेन्शन करणं गरजेचं आहे. द कॉन्ट्रॅक्टर फाइंड दॅट द टाईम गिवन फ्रॉम द डेट ऑफ द टेंडर नोटीस इज इन ॲडिक्वेट टू फिल दी टेंडर्स अँड इट इज ब्रॉट टू दी नोटीस ऑफ अथॉरिटी इन्व्हायटिंग टेंडर. तर टेंडरनी फाइंड द टाईम गिवन फ्रॉम दी डेट ऑफ द टेंडर नोटीस, जी काय डेट आहे, टाईम आहे, ते फाइंड करायचं आहे. इट इज इन ॲडिक्वेट टू फिल द टेंडर अँड इट इज ब्रॉट टू द नोटीस ऑफ अथॉराइज्ड इन्व्हायटिंग टेंडर. नेक्स्ट वन, सफिशियंट नंबर ऑफ बँक टेंडर फॉर्म्स आर नॉट इश्यूड टू दी इंटेंडिंग कॉन्ट्रॅक्टर. सम इम्पॉर्टंट चेंजेस आर टू बी मेड इन दी टेंडर. त्यानुसार जे काही एक्सटेंड झालेलं आहे ते जे काही इम्पॉर्टंट चेंजेस असतात ते इम्पॉर्टंट चेंजेस आपण आपल्या टेंडरमध्ये करणं गरजेचं आहे. इफ देअर इज एनी एक्सटेन्शन इन अ टाईम, इफ देअर इज एक्सटेन्शन इन एनी डेट ऑर शेड्यूल. सो in next one slide, which is related to corrigendum to the tender notice. So what is a corrigendum? Corrigendum म्हणजे शुद्धीपत्रिका, मीन्स मगाशी सांगितलं की देअर इज एक्सटेन्शन ऑफ टाईम शेड्यूल, ह्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस झाला आहे किंवा माझ्या टेंडर नोटीसमध्ये, इन्व्हायटिंग नोटीसमध्ये काही चेंजेस झाला असेल तर तो मला इन्व्हायटिंग नोटीसमध्ये जो काही चेंजेस झालेला आहे तो शो करायचा आहे, तो दाखवायचा आहे, त्याचीच पब्लिसिटी करायची आहे, ते पेपरमध्ये द्यायचं असेल तर त्याला आपण जे काही लेटर तयार करतो त्याला म्हणायचं कॉरिजेंडम टू टेंडर नोटीस, किंवा आपण त्याला करेक्शन टेंडर नोटीस असं म्हणू शकतो, करेक्शन टू टेंडर नोटीस. मग काय काय आहे याच्यामध्ये,
पार्शियल मॉडिफिकेशन ऑफ अ टेंडर नोटीस इश्यूड अंडर दिस ऑफिस, कुठल्या ऑफिसने इश्यू केलं ते ऑफ कधीपासून कधीपर्यंत 2020 येणार इथं. इट इज हिअर बाय नोटिफाईड दॅट द डेट ऑफ इश्यू अँड द रिसिप्ट ऑफ द टेंडर फ्रॉम द वर्क ऑफ, ही डेट आहे, हे इश्यूड वर्क आहे, हॅव बीन एक्सटेंडेड अप टू, कधी एक्सटेंड झालं आहे तर या तारखेपर्यंत 2020च्या हे एक्सटेंड झालेलं आहे. सो ऑल अदर कंडिशन्स रिमेन्स अनचेंज, बाकीच्या सगळ्या कंडिशन्स या काय आहेत तर अनचेंज्ड आहेत. त्याची डेट, ते साइंड, डेझिग्नेशन, ऑफिस, ॲड्रेस, ह्या सगळ्या गोष्टी काय असल्या पाहिजेत ह्या कॉरिजेंडम टेंडर नोटीसमध्ये असल्या पाहिजेत. सो दिस इज अ वन फॉर्मॅट ऑफ कॉरिजेंडम टेंडर notice, corrigendum to tender notice. So next one, most important thing is a specimen tender notice. So what is a specimen tender notice? It is a one format which is given here. First one, tender notice number is here, then date is here 15 April 1997, then sealed tender in the prescribed form for the following work are invited from a registered contractor in appropriate class with the dash dash government etc. To reach this office up to before 5 PM on 15th May 1990, म्हणजे या तारखेला या टायमिंगमध्ये त्याचं पोहोचणं गरजेचं आहे. टेंडर विल बी ओपनड ऑन दिस सेम डे ॲट 6 PM. त्याच वेळेस इट मे बी जर पॉसिबल झालं तर ते टेंडर ओपन होऊ शकतं इन द प्रेझन्स ऑफ द इंटेंडिंग टेंडर और इंटेंडिंग टेंडर्स और देअर रिप्रेझेंटेटिव्ह, जो काही टेंडरर आहे त्याच्या प्रेझेन्समध्ये किंवा त्यांच्या रिप्रेझेंटेटिव्हच्या प्रेझेन्समध्ये. ब्लँक टेंडर फॉर्म विल बी अवेलेबल ऑन पेमेंट RS 100. ओके, ब्लँक जो काय आहे तो 100ला मिळतो आहे, विच इज नॉट रिफंडेबल, जे रिफंडेबल होणार नाही ऑन द वर्किंग डे फ्रॉम 20 एप्रिल 1997 टू 10 May 1997, म्हणजे 20 एप्रिलपासून 10 मेपर्यंत ते कंप्लीट करायचं आहे. ड्युरिंग office hours, that is 11 AM to 5 PM on a weekdays and up to 2 PM on a Saturday. Contractor desirous of obtain tender form by post schedule remit RS 110 well in advance as regular tender fee प्लस कॉस्ट ऑफ पोस्टेज, म्हणजे रेग्युलर टेंडर फी आणि त्याचं पोस्टेज कॉस्ट त्याच्यामध्ये असलं पाहिजे. द अर्नेस्ट मनी इन द फॉर्म ऑफ ट्रेशुअर चलन शुड अकंपनी द टेंडर. अर्नेस्ट मनी इन द फॉर्म ऑफ कॅश or check will not be accepted under any circumstances. The contract document can be seen by the prospective bidders during office hours from 20 April 1997 to 10 May 1997. At the work can be had from the same office. The authority competent to accept the tender receives the right to reject the lowest or all tender without assigning any reason. म्हणजे हे जे काय त्याची परमिशन आहे, त्याची जी काय ऑल अथॉरिटी आहे ही कोणाकडे राहणार आहे तर त्या ओनरकडे राहणार आहे की त्यांनी एक्सेप्ट करायचं लोएस्ट टेंडर किंवा नाही, किंवा रिजेक्ट करायचं, ह्या सगळ्या गोष्टी ह्या त्या ओनरकडे त्याची अथॉरिटी राहणार आहे. तर असा एक फॉर्मॅट आहे. इट इज ओनली फॉर्मॅट फॉर अ स्पेसिमन टेंडर नोटीस. असे डिफरंट फॉर्मॅट्स असू शकतात. तर अशा फॉर्मॅटमध्ये आपण ॲक्च्युअली काय करायचं आहे तर टेंडर नोटीस बनवायची आहे. ओके, थँक्यू.